येवला तालुक्यात स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना पकडण्यात यश आलं आहे. या प्रसंगी स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं येवला ते कोपरगाव रोडवर सापळा रचून संशयित अशोक बनोट तसंच गौतम पारखे यांना शिताफीनं ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातील हिरो स्प्लेंडर प्रो मोटरसायकल याबाबत विचारपूस केली. यावर त्यांनी उडवाडवीची उत्तरं दिली असता पोलिसांनी त्यांना खाक्या दाखवताच त्यांनी सदर मोटरसायकल येवला शहरातून चोरी केल्याचं कबूल केलं. सदर आरोपींना विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी येवला तालुका आणि अहमदनगर जिल्ह्यातील आणखीन काही मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलंय. आरोपींनी चोरी केलेली एक स्प्लेंडर प्रो विना कागदपत्राची 5,000 रुपये किमतीस विकली असल्याचं निष्पन्न झालंय. सदर आरोपींच्या कब्जातून 3 हिरोज कंपनीच्या स्प्लेंडर प्रो तसंच पॅशन प्रो अशा 85,000 रुपये किमतीचा एकूण 4 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी अशोक बनोटे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात घरफोडी मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींना येवला पोलीस स्टेशनमध्ये 379 कलमान्वये अटक करण्यात आली असून याबाबत पुढील तपास चालू आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंह अपर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक के पाटील येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एस आर कोळी तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस शांताराम घोगे पोलीस रावसाहेब कांबळे पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण काकड भाऊसाहेब टिळे विशाल आव्हाड हेमंत गिलभिले इम्रान पाटील येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निर्मळ यांच्या पथकानं मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. वेद न्यूज साठी व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत कळंके येवला.